शिळफडा पटेलनगर परिसरामध्ये गांजा विक्री सुरू असल्यासंदर्भात आपल्याला गोपनीय बातमी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही त्याची माहिती दिली आणि त्या अनुषंगाने खात्री झाल्यानंतर जी काही गांजा संदर्भात छापा कारवाईसाठी जी काही प्रक्रिया असते ती राबवली गेली होती. त्यासाठी शासकीय पंच, वजन काटाधारक त्यांना आपण उपलब्ध केले होते आणि आपण व्यवस्थित छापा टाकला होता. छापा दरम्यान आपल्याला जे पटेलनगर परिसरात जे मागे आपलं घर दिसत आहे तिथे एक सलमान शेख व त्याची आई मीन खानू शेख असे वास्तव्य असतात आणि हे व्यक्ती आणि त्याची आई हे गांजा अंमली पदार्थ हे बाळगून असलेल्या मिळून आलेले आहेत. त्याचा अधिक चौकशी केली असतात त्यांनी हे विक्री करत असल्याचे सांगितले आहे. त्या अनुषंगाने आपली आता छापाई कारवाई सुरू आहे आणि त्यांच्यावरती आपण विहित कलमांतर्गत आता गुन्हा दाखल करून त्यांना आपण अटक करतो. छापा कारवाई दरम्यान आपल्याला जवळपास 4 किलो वजनी ग्रामचे गांजा असा अंमली पदार्थ सापडून आलेला आहे. तो आपण सील पॅक केलेला आहे आणि यापुढे आपण तपासणी करता जो रासायनिक वैज्ञानिक प्रयोगशाळा तिकडे आपण पाठवत आहोत.